वेलकम स्टुडंट्स. आजच्या लेक्चरमध्ये आपल्याला बायोइथिक्स, बायोपायरसी आणि बायोपेटंट हा जो बायोटेक्नॉलॉजी चॅप्टरचा शेवटचा भाग आहे तो पाहायचा आहे. लास्ट लेक्चरमध्ये आपण जेनेटिकली मॉडिफाईड ऑर्गॅनिझम्स किंवा प्लांट्स त्यांचे वेगवेगळे ॲडव्हान्टेशियस यूज आपण पाहिले होते. तर आजच्या लेक्चरमध्ये आपल्याला बायोइथिक्स हा भाग पाहायचा आहे. इथिक्स हेल्प टू रेग्युलेट द बिहेवियर ऑफ कम्युनिटी बाय सम सेट ऑफ स्टँडर्ड्स. इथिक्स हे जी काही कम्युनिटी आहे त्याच्या बिहेवियरच्या संदर्भात काही पर्टिक्युलर स्टँडर्ड ही मेंटेन करत असते. बायोइथिक्स हेल्प टू स्टडी मोरल विजन, डिसिजन अँड पॉलिसीज ऑफ ह्युमन बिहेवियर in relation to biological phenomenon or events. तर बायोइथिक्स म्हणजे काय? द इथिक्स दॅट आर रिलेटेड टू बायोलॉजिकल फिनॉमेनॉन ऑर इव्हेंट्स. इथिक्स जे बायोलॉजिकल क्रियेशी कोरिलेट केल्या जातील त्याला बायोइथिक्स असं म्हटलं जाईल. इथिक्स डील्स विथ लाईफ लाईक इन व्हायट्रो फर्टिलायझेशन, स्पर्म बँक, जीन थेरपी, क्लोनिंग, जीन मॅनिप्युलेशन्स, युस्थेन्सिया, डेथ, प्रीनेटल जेनेटिक सिलेक्शन अशा सगळ्या गोष्टींचा उपयोग हा वेगवेगळ्या ह्या ज्या काही फॅकल्टीज आहेत त्यांच्यामध्ये इथिक्स हे आवश्यक आहेत. काही सेट ऑफ स्टँडर्ड ठरवणं हे आवश्यक आहे. द इरा ऑफ बायोटेक्नॉलॉजी हॅज बॉट वाईड स्पेक्ट्रम ऑन न्यू टॉपिक्स लाईक क्लोनिंग, ट्रान्सजेनिक, जीन थेरपी, यूजेनिक्स, RDNA टेक्नॉलॉजी. बायोटेक्नॉलॉजी जी आहे ह्याने वाईड ज्या काही फील्ड आहेत त्याच्याशी हे रिलेट करता येतं आहे. क्लोनिंगचा वापर केला जातो, जीन थेरपी किंवा ट्रान्सजेनेसिस, RDNA टेक्नॉलॉजी, यूजेनिक्स अशा वेगवेगळ्या फील्ड ह्या बायोटेक्नॉलॉजीच्या अंतर्गत स्टडी करण्यात येतात. इथिकल ॲस्पेक्ट ऑफ pertaining to the use of biotechnology seems to be more controversial and frightening. जर आपण इथिकल ॲस्पेक्ट्स जर पाहिले बायोटेक्नॉलॉजीच्या संदर्भात तर यामध्ये आपल्याला बरीच मतभिन्नता ही पाहायला मिळू शकते. These concerns are summarized below. Use of animals causes great sufferings to them. बायोटेक्नॉलॉजीमध्ये किंवा RDNA टेक्नॉलॉजीमध्ये किंवा ट्रान्सजेनिक ॲनिमल्स तयार करत असताना जेव्हा आपण फॉरेन DNA हा त्या होस्टमध्ये त्या ॲनिमलमध्ये इन्सर्ट करत असतो तेव्हा त्या ॲनिमल्सलासुद्धा खूप सफर करावं लागतं, कारण त्यालाही त्या जीन्समुळं तयार होणारे कॅरेक्टर्स हे त्यांच्यामध्ये व्यक्त होत असतात. व्हायोलेशन ऑफ इंटिग्रेशन ऑफ स्पेसीज कॉज्ड ड्यू टू ट्रान्सजेनेसिस. ट्रान्सजेनेसिसमुळं ह्या ज्या नंबर ऑफ स्पेसीज आहे यांचं इंटिग्रेशन हे ब्रेक होऊ शकतं. याशिवाय ट्रान्सफर ऑफ ह्युमन जीन इंटू ॲनिमल्स अँड व्हाईस वर्सा. बऱ्याच वेळा बायोटेक्नॉलॉजीच्या अंतर्गत आपण पाहतो की फॉरेन DNA किंवा फॉरेन जीनचा जो फ्रॅगमेंट आहे यामध्ये ह्युमन जीन्स हे ॲनिमलमध्ये इन्सर्ट केले जाऊ शकतात किंवा जीन थेरपीसारख्या ट्रीटमेंटमध्ये ॲनिमल्सचे जे जीन्स आहेत हे ह्युमन बिईंगमध्ये ट्रान्सफर केल्या जाऊ शकतात. इनडिस्क्रिमिनेट यूज ऑफ बायोटेक्नॉलॉजी पोज रिस्क टू द एन्व्हायरमेंट, हेल्थ अँड बायोडायव्हर्सिटी. जर या बायोटेक्नॉलॉजीचा अपव्यय करून केला तर इट मे कॉज अ रिस्क टू एन्व्हायरमेंट, हेल्थ अँड बायोडायव्हर्सिटी. याचे परिणाम एन्व्हायरमेंटला किंवा इतर ज्या काही ऑर्गॅनिझम स्पीसीज आहेत त्यांना आणि ह्युमन हेल्थ या सगळ्यांना त्याचे दुष्परिणाम भोगावे लागतील. द इंट्रोडक्शन ऑफ जेनेटिकली मॉडिफाईड ऑर्गॅनिझम्स हॅज लेड टू अ वायडर डिबेट ऑन बायोइथिकल कन्सर्न्स अफेक्टिंग सोशल, इकॉनॉमिक अँड एन्व्हायरमेंटल स्फिअर. These include non-target organisms, insect-resistant crop, gene flow, loss of diversity as well as tissue on interfering with the nature. यामध्ये बरेचसे ॲस्पेक्ट आहे जसं नॉन टार्गेट ऑर्गॅनिझम्स किंवा इन्सेक्ट रेजिस्टन्स क्रॉप तयार करणं, जीन फ्लो हा कशामुळे होतो?
ह्युमन जीन हे ॲनिमलमध्ये ट्रान्सफर केल्या जातात किंवा ॲनिमल्सचे जीन हे ह्युमन्समध्ये ट्रान्सफर केल्या जातात, त्याला जीन फ्लो असं म्हटलं जाईल. त्यामुळं किंवा एन्व्हायरमेंटमध्ये होणारा लॉस, ज्यामुळं लॉस ऑफ बायोडायव्हर्सिटी हेही पाहायला मिळतं. इथिक्स इन बायोटेक्नॉलॉजी also includes the general subjects of what should be and what not to be done in using rDNA techniques. मग हे जे इथिक्स आहेत, जे काही पर्टिक्युलर रूल आहेत, पर्टिक्युलर स्टँडर्ड्स आहेत, हे बायोटेक्नॉलॉजीमध्ये इन्क्लूड करण्याचं कारण म्हणजे की हे जे जनरल सब्जेक्ट्स आहेत, यामध्ये काय केलं पाहिजे आणि काय टाळलं पाहिजे rDNA टेक्नॉलॉजीचा वापर करत असताना, ह्याही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. त्यामुळं या ठिकाणी बायोइथिक्स हा जो मुद्दा महत्त्वाचा आहे. इफेक्ट ऑफ बायोटेक्नॉलॉजी ऑन एन्व्हायरमेंट. तर हे इथिक्स पाळत असताना नेमके त्याच्यामुळं काय बॅड इफेक्ट्स होत आहेत का गुड इफेक्ट्स होत आहेत, हे आपल्याला पाहायचे आहेत एन्व्हायरमेंटमध्ये. फर्स्ट, हर्बिसाइड यूज अँड रेझिस्टन्स. बऱ्याच वेळा आपण पाहतो की बीटी क्रॉप्स जे तयार केले जात आहेत ते एखाद्या पर्टिक्युलर हर्बसाठी, एखाद्या पर्टिक्युलर पेस्टसाठी रेझिस्टंट व्हरायटी ह्या तयार केल्या जात असतात. बायोटेक्नॉलॉजी ॲड्स द ॲबिलिटी टू प्रोड्यूस पेस्टिसाइड अँड रेझिस्टन्स टू स्पेसिफिक हर्बिसाइड्स. बरोबर आहे. rDNA टेक्नॉलॉजीद्वारे एखादा पर्टिक्युलर जीन इन्सर्ट करून आपण त्या प्लांटमध्ये त्या पेस्टच्या किंवा त्या हर्बच्या अगेन्स्ट काही घटक हे तयार केले जातात, ज्यामुळे त्यांच्यामध्ये पेस्टिसाइड आणि हर्बिसाइड्स अशा ॲक्टिव्हिटी प्लांट्समध्ये तयार होत असतात. दीज ट्रेट्स आर हेल्पफुल इन फूड प्रोडक्शन अँड अलाविंग द फार्मर्स टू यूज फ्युअर केमिकल्स अँड ग्रो द क्रॉप्स इन लेस दॅन आयडियल कंडिशन. आणि अशा व्हरायटींमुळं फूड प्रोडक्शन वाढलेलं आहे किंवा फार्मर्सला जे काही केमिकल पेस्टिसाइड्स अप्लाय करावे लागत आहेत त्यांचा वापर कमी करता येणं शक्य झालेलं आहे. आणि याशिवाय आयडियल कंडिशन, फारशा योग्य कंडिशन नसताना देखीलही क्रॉपची ग्रोथ ही चांगल्या प्रमाणात झालेली पाहायला मिळत आहे. बट हर्बिसाइड यूज इट कुड बी इन्क्रीज्ड दॅट विल हॅव अ लार्जर निगेटिव्ह इफेक्ट ऑन द सराउंडिंग एन्व्हायरमेंट. परंतु हे जे हर्बिसाइड्स आहेत, या व्हरायटीचा उपयोग जर जास्त प्रमाणात होत गेला तर सराउंडिंग एन्व्हायरमेंटमध्ये त्याचे आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये निगेटिव्ह इफेक्ट देखील पाहायला मिळत आहेत. An unintended hybrid strain of weeds and other plants can develop resistance to these herbicides through cross-pollination, thus negating the potential benefit of herbicides. बऱ्याच वेळा हे हर्बिसाइड जे काही क्रॉप्स आहेत यांच्याद्वारे ज्या काही सराउंडिंग प्लांट्स आहेत, आजूबाजूला असणाऱ्या ज्या काही व्हरायटीज आहेत, यांच्यामध्ये क्रॉस पॉलिनेशन झाल्यामुळं त्याही व्हरायटी ह्या हर्बिसाइड किंवा पर्टिक्युलर हर्बला रेझिस्टन्स अशा व्हरायटी तयार झालेल्या पाहायला मिळालेल्या आहेत. अँड वन सच हर्बिसाइड इज राऊंडअप. तसं बेस्ट एक्झाम्पल म्हणजे राऊंडअप आहे. क्रॉप्स ऑफ राऊंडअप that is ready soybeans have already been implemented into the agricultural practices and possibly confirming a Roundup resistance to the neighboring plants. ह्या ज्या राऊंडअप व्हरायटीज आहेत यांचा वापर केल्या जाणाऱ्या ज्या सोयाबीन व्हरायटीज आहेत, तर या सोयाबीन व्हरायटी ह्या पर्टिक्युलर हर्बला रेझिस्टन्स आहेत आणि असे क्रॉप्स हे फील्डमध्ये अवेलेबल असल्यामुळं त्यांचे जे काही नेबरिंग प्लांट्स आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा हे हर्बिसाइड रेझिस्टन्स व्हरायटी ही तयार झालेली पाहायला मिळालेली आहे. देन सेकंड इज द इफेक्ट ऑन अनटार्गेटेड स्पेसीज. काही ज्यांना टार्गेट नाही, ज्या आपल्या स्टडीमध्ये ज्या पर्पजफुली ज्या गोष्टींवर आपण लक्ष दिलेलं नव्हतं अशाही स्पेसीजवर या GMOज किंवा हे जेनेटिकली मॉडिफाईड प्लांट्स जे आहेत यांचा इफेक्ट पाहायला मिळतो. बीटी कॉर्न विच प्रोड्युसेस इट्स ओन पेस्टिसाइड. बीटी कॉर्न जे आहेत हे स्वतःच पेस्टिसाइड तयार करत असतात.
इट हॅज ॲडवर्स इफेक्ट ऑन मोनार्च बटरफ्लाय पॉप्युलेशन. हे जे बीटी कॉर्न आहेत याचा ॲडवर्स इफेक्ट हा मोनार्च बटरफ्लायच्या पॉप्युलेशनवर पाहायला मिळालेला आहे. अँड विच इज नॉट द ओरिजिनल टार्गेट ऑफ पेस्टिसाइड. ओके, जेव्हा बीटी कॉर्न ही व्हरायटी तयार केली तेव्हा त्याचा जो मेन पर्पज आहे की कॉर्नवर इन्फ्लुएन्स करणारा पेस्ट कमी करणं हा त्याचा मेन उद्देश होता. मोनार्च बटरफ्लाय कमी करणे हा त्याचा उद्देश नव्हता. परंतु या बीटी कॉर्न यांच्या सेवनामुळं ह्या ज्या मोनार्च बटरफ्लायच्या ज्या व्हरायटीज आहेत यांची डेथ झालेली पाहायला मिळाली, यांची पॉप्युलेशन कमी झालेली पाहायला मिळाली. म्हणजे मोनार्च बटरफ्लाय ह्या काय झाल्या, अनटार्गेटेड स्पीसीज झाल्या, तरीसुद्धा त्यांच्यावर या हर्बिसाइड क्रॉप्सचा परिणाम पाहायला मिळाला. इट कॅन अल्सो हॅव अनइंटेन्शनड इफेक्ट ऑन न्यूट्रल ऑर इव्हन बेनिफिशियल स्पीसीज. असे बऱ्याच स्पीसीजवर ह्यांचा जो काही इफेक्ट आहे हा पाहायला मिळाला. त्यानंतर इफेक्ट्स ऑफ बायोटेक्नॉलॉजी ऑन ह्युमन हेल्थ. आतापर्यंतचा जो परिणाम आहे आपण इन्व्हायरमेंट ह्याच्यावर पाहिला, तर ह्युमन बिंग्सवर काय काय परिणाम होऊ शकतो बायोटेक्नॉलॉजीचा, चांगला किंवा वाईट, हा या ठिकाणी पाहायचा आहे. नंबर 1 इज द ॲलर्जीज. जेनेटिकली मॉडिफाईड क्रॉप्स कुड पोटेन्शियली हॅव निगेटिव्ह इफेक्ट्स ऑन ह्युमन हेल्थ ऑल्सो. ह्युमन हेल्थवर सुद्धा याचे बरेचसे वाईट परिणाम पाहायला मिळत आहेत. कन्झ्युमर्स हॅव डेव्हलप्ड अनएक्सपेक्टेड ॲलर्जिक रिॲक्शन. बऱ्याच वेळा असे जेनेटिकली मॉडिफाईड क्रॉप खाल्ल्यामुळे व्हरायटी ऑफ अनएक्सपेक्टेड ॲलर्जीज ह्या ह्युमन बिंगमध्ये पाहायला मिळत आहेत. लाईक रिसर्चर्स यूज्ड अ जीन फ्रॉम द ब्राझील नट टू इन्क्रीज द प्रोडक्शन ऑफ मिथिओनाइन इन सोयाबीन. ब्राझील नट जे आहे, हा जो ब्राझील नटकडून मिळवलेला जो जीन आहे, हा जीन सोयाबीनमध्ये इन्सर्ट केल्यामुळे त्या सोयाबीनमधलं मिथिओनाइन या अमायनो ॲसिडचं प्रमाण वाढलेलं आहे. परंतु अशा सोयाबीनच्या कन्झम्पशनमुळं व्हरायटीज ऑफ ॲलर्जीज ह्या पाहायला मिळतात. द इन्सर्शन ऑफ दिस जीन कॉज्ड ॲलर्जिक रिॲक्शन्स टू द सोयाबीन इन दोज विथ नोन नट ॲलर्जीज. दे आर द बायोटेक सोयाबीन्स. एक्झाम्पल काय आहे ॲलर्जीचं, दिस बायोटेक सोयाबीन्स. आणि या बायोटेक सोयाबीनमध्ये इन्सर्ट केलेला जीन हा ब्राझील नटचा आहे. आणि हा जीन काय करतो, मिथिओनाइन अमायनो ॲसिडचं प्रमाण हे वाढवतो. लॉंग टर्म इफेक्ट्स. देर इज अ व्हेरी लेस रिसर्च डन ऑन लॉंग टर्म इफेक्ट्स ऑन बायोटेक्नॉलॉजी ऑन ह्युमन हेल्थ. या बायोटेक्नॉलॉजीचे ह्युमन हेल्थवर काय काय लॉंग टर्म इफेक्ट्स होतात ह्याच्यावर आणखी स्टडी चालू आहे. आणखी स्टील क्लिअर कट लॉंग टर्म इफेक्ट्स माहीत नाहीत. Then new proteins. Due to genetically modified crops, now new proteins have been never be ingested before by humans are the part of our food. ह्या जेनेटिकली मॉडिफाईड प्लांटमुळं आत्तापर्यंत आपल्या वापरात नसलेले जे काही प्रोटीन्स आहेत हे त्या फूडमध्ये अवेलेबल आहेत, जे आपण कन्झ्युम करत आहोत. अँड वी आर कन्झ्युमिंग देम एव्हरी डे. देअर इफेक्ट्स ऑन ह्युमन बॉडी आर येट अननोन. त्यांचे बॉडीवर होणारे इफेक्ट चांगले आहेत का वाईट आहेत हे आणखी निदर्शनास आलेलं नाही आहे. फूड ॲडिटिव्स. जेनेटिकली मॉडिफाईड ऑर्गॅनिझम्स also introduce additional nutrients into foods as well as antibiotics and vaccines. तर ह्या RDNA टेक्नॉलॉजीचा वापर करून फूडचे जे काही कंपोनंट आहेत त्यामध्ये आपल्याला वाढ करता आलेली आहे. याच्यासोबतच या RDNA टेक्नॉलॉजीच्या वापरामुळं वेगवेगळे अँटीबायोटिक्स किंवा वॅक्सिन्स तयार करणं शक्य झालेलं आहे. This availability of technology, it can provide nutrition and disease resistance to the developing countries. याचा मुख्य वापर डेव्हलपिंग कंट्रीज जे आहेत त्यांना होत आहे. एक तर न्यूट्रिटिव्ह फूडही मिळत आहे आणि अँटीबायोटिक्स आणि वॅक्सिन्स यांच्याद्वारे डिसीज रेजिस्टन्ससुद्धा त्यांच्यामध्ये निर्माण होत आहे. However, there is possibilities of these creations of antibiotics and vaccine resistance strain of disease. परंतु याचा दुष्परिणाम म्हणून डिसीजेसच्या अँटीबायोटिक आणि वॅक्सिन रेजिस्टंट स्ट्रेन व्हरायटी ह्यासुद्धा तयार होत आहेत.
that is the side effect. This show that the vast advance in the life science or multicultural or pluralistic modern societies create numerous bioethical problems. They are requiring some stringent regulation आणि असे व्हरायटी ऑफ प्रॉब्लेम्स हे बायोटेक्नॉलॉजीमुळे निर्माण होऊ शकतात आणि त्यामुळे काही असे विशेष पर्टिक्युलर रूल्स बायोइथिक्स असणं हे आवश्यक आहे. In terms of GMOs, the Indian government has set up the Genetic Engineering Approval Committee. इंडियामध्ये GEAC दॅट इज जेनेटिक इंजिनिअरिंग अप्रूव्हल कमिटी ही आहे जी हे जे GMOs आहेत यांच्या संदर्भात काही विशिष्ट नियम ठरवत असते. This organization make decisions regarding the validity of research involving GMOs and addresses the safety of GMOs introduced for public use. असे जे काही मॉडिफाईड प्लांट किंवा ॲनिमल्सच्या ज्या व्हरायटी आहेत तर ह्यांच्यावर प्रॉपर रिसर्च होणं आवश्यक आहे. त्याची व्हॅलिडिटी किंवा त्याच्यामध्ये असणारे जे काही अपेक्षित रिझल्ट्स आहेत हे सगळ्यांबद्दल डिसिजन घेतले जातात आणि त्याच्यानंतरच हे पब्लिक यूजसाठी रिलीज केले जात असतात. त्या कमिटीचं नाव आहे GEAC. अशा पद्धतीने बायोटेक्नॉलॉजी जरी ही आपल्या उपयोगाची आहे, ह्युमन मॅनकाइंडसाठी ती आवश्यक आहे, तरीसुद्धा त्यातून होणारे जे काही साईड इफेक्ट्स आहेत एन्व्हायरमेंटमध्ये असतील किंवा ह्युमन बिंग जर होणारे असतील या सगळ्यांचा विचार होणं आवश्यक आहे. तरच ते ह्युमन बिंगसाठी किंवा एन्व्हायरमेंटसाठी बेनिफिशियल ठरेल. यासाठी बायोइथिक्स हे अतिशय महत्त्वाचे आहेत. ओके, यामध्ये तुम्ही आणखी 2 क्वेश्चन ॲड करू शकता. एक जो की बायोटेक सोयाबीन आहे त्यामध्ये इन्सर्ट केला जाणारा जीन हा त्यामध्ये कोणतं कॅरेक्टर तयार करतो, बरोबर आहे. आणि नंबर 2 जे की नॉन टार्गेटेड इफेक्ट्स आपल्याला पाहायला मिळालेत ते कोणत्या ॲनिमलच्या संदर्भात आहेत हे 2 क्वेश्चन ॲड करणे. ओके अँड थँक्यू.